मी दत्तात्रय कोंडिबा शिंदे, राहणार पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी जन्मतारीख माझी 21 डिसेंबर 1980. मी 1999 साली इंडियन मिलिटरी आर्मीमध्ये भरती झालो. आर्मीमध्ये गेल्यानंतर माझा ड्रायव्हर हा ट्रेड होता, रणगाडे आणि गाड्या रणगाडे चालवत असताना मला 2005 साली मुळव्याधाचा त्रास जाणवायला लागला. तर मला औरंगाबाद येथे मुळव्याधाचं ऑपरेशन करण्यासाठी सजेस्ट करण्यात आलं. औरंगाबादला गेलो असता मी तिथे ऑपरेशन केलं आणि त्यानंतर ऑपरेशनमध्ये काय कशा प्रकारे केलं ते काही समजलं नाही. भूल देऊन इंजेक्शन दिलं का काय केलं हे काहीच समजलं नाही. परंतु त्यानंतर मला एक आराम वाटायला लागला. म्हणलं ठीक आहे, आपलं मुळव्याध ठीक झालं, व्यवस्थिशीर झालं. अशा पद्धतीने 2020 साली मला पुन्हा भगेंदरचा त्रास व्हायला लागला. आता ते काय त्रास आहे हे काय मला माहीत नव्हतं. फक्त संडासच्या जागी आतमध्ये एक गाठ आलेली आणि ती फुगली. तर ती दुखती म्हणून मी पुन्हा औरंगाबादला गेलो असता डॉक्टरांनी चेक करण्यासाठी जेव्हा मला चेक केलं तेव्हा सांगितलं की आपल्याला एक छोटंसं ऑपरेशन करावं लागेल आणि तुम्हाला भगेंदर आहे. मला जे बी आहे सर फक्त दुरुस्त करा. ही जागा अशी आहे की संडासची जागा आणि रोजच आपल्याला तिचा वापर करायचा आहे, त्याला आपण ब्रेक करू शकत नाही किंवा म्हणजे हॉल्ट करू शकत नाही. तर जे काय असेल ते करा, परंतु मला ठीक करा. मग त्यांनी 2020 साली कोरोना काळामध्ये माझं ऑपरेशन केलं आणि 2022 मध्ये मला पुन्हा सेम त्रास व्हायला लागला. 2च वर्षामध्ये मला त्रास व्हायला लागल्यानंतर मी पुन्हा औरंगाबादला गेलो असता त्यांनी पुन्हा सांगितलं की तुम्हाला भगेंदर आहे आणि त्याचं ऑपरेशन करावं लागेल. म्हणलं सर मी 2च वर्षापूर्वी ऑपरेशन केले आणि परत आता हा त्रास कसा काय? तर म्हणले भगेंदर हे होऊ शकतो, त्याचा काही निश्चित म्हणजे आम्ही 100% आता लगेच पूर्ण इलाज काही सांगू शकत नाही. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपण वारंवार अशा प्रकारचं ट्रीटमेंट घेणं हे किंवा याच डॉक्टरांकडे 2 वेळेस आपण ऑपरेशन करून सुद्धा आपल्याला पूर्ण आराम भेटलेला नाही किंवा आपल्याला जे आजार आहे तो क्लिअर झालेला नाही. त्यानंतर मी 1999 ते 2016 पर्यंत मिलिटरीमध्ये होतो. 2016 ते 2018 2 वर्ष मी रिटायरमेंट नंतर गावी होतो. 2018ला मी मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालो. त्यानंतर पोलीस दलात पण जेवण खाण्याचा टायमिंग काही व्यवस्थिशीर नसतो, कधी मागे पुढं होत असतं आणि मिलिटरीमध्ये थोडं नॉनव्हेज किंवा ड्रिंक किंवा थोडं गाड्या रणगाड्यांचं कायम बसून काम किंवा हार्ड काम यामुळे सुद्धा मुळव्याधाचा किंवा त्रास होईल असं मला स्वतःच्या मनाला मी समजून चालत होतो. तर 2022च्या नंतर मी मुंबईला 2 ठिकाणी ट्रीटमेंट घेतली. ठाण्याला 1 ठिकाणी घेतलं. त्या डॉक्टरांनी पण काय केलं ते त्यांनाच माहिती. त्यांच्या पद्धतीने जवळजवळ 30-35 हजार रुपये घेतले. तिथे आराम भेटला नाही. नंतर पनवेलला एक डॉक्टर भेटले. त्यांनी मला 4 सूत्र या असे काहीतरी पद्धत सांगितली की इंजेक्शन देऊन 10,000 रुपयांना 1 इंजेक्शन होतं. ते इंजेक्शन म्हणले तुम्हाला 6 इंजेक्शन घ्यावे लागतील आणि मी ते दर 15 दिवसाला अशाप्रमाणे 6 इंजेक्शन घेतली. तरीही मला काय आराम वाटत नव्हता. सरांना म्हणलं सर काय आराम वाटत नाही. ते म्हणजे अजून 2 इंजेक्शन घ्यावे लागतील. म्हणलं ठीक आहे सर चालतंय. मग पुन्हा एक मी इंजेक्शन घेतलं. पुन्हा त्याच्यानंतर 8वं इंजेक्शन पण घेतलं. तरीही मला कसल्याही प्रकारचा फरक जाणवला नाही. 8व्या इंजेक्शनचे पैसे मी काय सरांना दिले नाही. 7 इंजेक्शनचे 10,000 रुपयाप्रमाणे 70,000 रुपये मी सरांना पेमेंट केली. त्यानंतर दुसऱ्या एका माझ्या मित्रानं मला आपलं इथं हिलिंग हँड्स हॉस्पिटल पुणे इथे येण्यास सजेस्ट केलं. इथे आल्याच्या नंतर अश्विन पोरवाल सरांनी मला चेक केलं. चेक करून सांगितलं की तुम्हाला भगेंदर आहे आणि त्याचं ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशनसाठी मी हो म्हटलं, कारण मित्र अजून 1-2 जणांनी हॉस्पिटलबद्दलची मला माहिती सांगितली होती. परंतु मी असं म्हणजे माझं हे 6वं ऑपरेशन आहे हिलिंग हँड्समध्ये आणि त्याच्या आधी लोकल डॉक्टरांना किंवा गावाकडे म्हणा इतर किती ठिकाणी एक वेगळ्या भाषेत सांगायचं झालं तर माझ्या त्या संडासच्या जागेमध्ये किती जणांनी चेक केलं असेल ते सांगणं मला थोडं अवघड आणि वाईट वाटतं. परंतु दुखणंच अशा ठिकाणचं आहे की त्याबद्दल लपवून ठेवणं ठीक नाही. इथे ऑपरेशन केल्याच्या नंतर दर 15 दिवसाला चेकिंगला बोलवत होते. हे सरांनी सांगितलं होतं की 2 महिन्यात तुम्ही क्लिअर व्हाल, परंतु थोडा टायमिंग जास्त लागला. प्रत्येक वेळेस इथं आल्याच्या नंतर फरहान सर आणि त्यांच्याबरोबर एक मुलगी आहे आणि एक मुलगा, 2 जणांचे नाव माझ्या लक्षात नाही, परंतु ते 3 जण एवढा आधार द्यायचे, एवढं समजून सांगायचे, एवढं व्यवस्थिशीर ट्रीटमेंट द्यायची
त्यामुळे मला असं वाटायचं की आपलं शरीरच आपल्याला साथ देत नसेल आणि थोडा आपल्याला रिकवर व्हायला टाइम लागेल. ॲक्च्युली पूर्ण 1 वर्ष गेलं, परंतु आता मी 100% एकदम क्लिअर आहे. मला कसल्याही प्रकारचा त्रास नाही. आणि भरपूर जणांना मी हे सांगितलं की याच हॉस्पिटलमध्ये, आणि खास विशेष म्हणजे फरहान सर आणि येथील स्टाफ पूर्ण ट्रीटमेंटची एक प्रकारे जबाबदारी घेतात की काहीही होऊ द्या, आम्ही त्याला जबाबदार आहे. आणि तशा प्रकारे फरहान सर आणि त्यांच्या सहकार्यांनी मला अगदी आता मी 100% क्लिअर आहे. खूप खूप धन्यवाद आहे हिलिंग हँड्स हॉस्पिटलचे आणि पूर्ण स्टाफचे. धन्यवाद. लांब चाललं पण आमच्यासाठी करताय ना. बरोबर हे बरोबर. तुमच्यासाठी थोडंच काय. आणि तुम्ही पैसे जर घेत असते ना, खरं सांगायचं आता रूमच्या पैसे घेणारे डॉक्टर पण भरपूर भेटले. मी सरांना सांगितलं माझ्याकडून किती लुटलंय मला. हा? पैशाचा विषय नाही जीवनामध्ये. माणूस येताना एक घेऊन आलेला नाही आणि जाताना एक घेऊन आलेला. बरोबर. जेव्हा काही अशी टेन्शनदायक गोष्ट होती ना, हा. की आपली म्हणजे हार होती किंवा काही नुकसान होतं ना, त्यावेळेस आपल्या मनाला एकच सांगायचं, आपण येताना काहीच आणलेलं नाही आणि जातानाही काही घेऊन जाणार नाही. Perfect. मग फक्त मध्ये एन्जॉय करायचा. त्या एन्जॉय मध्ये काही अप होईल काही डाऊन होईल. हा ते तर आहे. अप अँड डाऊन. खूपच म्हणजे डेली पण एन्जॉय केले की तेच नाही पण त्रास. खूप छान वाटलं मला. अरे वा, मस्त.